जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध. दशक तिसरा स्वगुण परीक्षा. समास पाचवा स्वगुण परीक्षा नाम. श्रीराम समर्थ. पुढे गेला विदेशासी, प्राणी लागला व्यासंगासी. आपुल्या जीवेसी सोसी नानाश्रम. ऐसा दुस्तर संसार, करिता कष्टला थोर. पुढे दोन्ही चारी संवत्सर, द्रव्य मिळविले सवेची आला देशासी. तो आवर्षण पडिले देसी, तेने गुणे मनुष्यासी बहुत कष्ट झाले. एकांच्या बैसल्या अमृतकळा, एकाच चंद्री लागला डोळा. एके कापती चळाचळा दैनवाणी, एके दीनरूप बैसली. एके सुजली एके मेली, ऐसी कन्यापुत्रे देखिली अकस्मात डोळा. तेने बहुत दुःखी झाला, देखोनिया उघड आला. प्राणी आक्रोंदो लागला दैन्यवाणा, तवती अवघी सावध झाली. म्हणती बाबा बाबा जेऊ घाली. अन्ना लागी मिळगली झडा घाली ती. गाठोडे सोडून पाहती, हाता पडिले तेची खाती. काही तोंडी काही हाती प्राण जाती निघोनी. तातडी तातडी जेऊ घाली, तो ते जेविता जेविता काही मेली. काही होती धादावली तेही मेली अजीर्णे, ऐसी बहुतेकी मेली. एक दोन्ही मुळे उरली, तेही दैन्यवाणी झाली आपले माते वाचुनी. ऐसे अवर्षण आले, तेने घरची बुडाले. पुढे देसी सुभिक्ष झाले अतिशयसी. लेकुरा नाही वाढविते, अन्न करावे लागे आपुले न हाते. बहु त्रास घेतला चित्ते स्वयंपाकाचा, लोकी भरी सघातले. पुन्हा मागुते लग्न केले, द्रव्य होते ते वेचले लग्नाकारणे. पुन्हा विदेशासी गेला, द्रव्य मिळवून आला. तव घरी कळहो लागला सावत्र पुत्रांसी. स्त्री झाली ना ती दुती, पुत्र देखो न सकती. भ्रताराची गेली शक्ती, वृद्ध झाला सदा भांडण पुत्रांचे. कोणी ना ऐकती कोणाचे, वनिता अति प्रीतीचे प्रीतिपात्र. किंत वैसला म्हणा एके ठाई पडेना, म्हणून या 5 जना मिळविले 5 जण वाटे करीती. तो ते पुत्र ना ऐकती, निवाडा नव्हेची अति अंती भांडण लागले. बापले का भांडण झाले, लेकी बापास मारिले. तव ते मातेने घेतले शंखतीर्थ. ऐकोनी मिळाले लोक, उभे पाहती कौतुक. म्हणती बापास लेख कामा आले. ज्या कारणे केले नवस, ज्या कारणे केले सायास. ते पुत्र प्रीतियास मारती पहा. ऐसी आली पापकळी, आश्चर्य मानिले सकळी. उभे तोडी ती कळी नगर लोक. पुढे बैसोन 5 जण, वाटे केले तत्समान. बाप लेकांचे भांडण तोडिले तेही, बापास वेगळे घातले. कोपट बांधून दिदले, म्हण कांतेचे लागले स्वार्थ बुद्धी. कांता तरुण पुरुष वृद्ध, दोघांचा पडिला संबंध. खेद सांडून आनंद मानिला तेही. स्त्री सापडली सुंदर, गुणवंता आणि चतुर. म्हणे माझे भाग्य थोर वृद्धपणी. ऐसा आनंद मानिला, दुःख सर्वही विसरला. तव तो गलबला झाला परचक्र आले. अकस्मात धाडी आली, कांता बंदी धरून नेली. वस्तभावही गेली प्राणियांची, तेने दुःख झाले भारी. दीर्घ स्वरे रुदन करी, म्हणी आठवे सुंदरी गुणवंत. तव तिची वार्ता आली, तुमची कांता भ्रष्टली. ऐकोनिया अंग घाली पृथ्वीवरी. सव्य अपसव्य लोळे, जळे पाजरती डोळे. आठविता चित्त पोळे दुःखानळे. द्रव्य होते मिळविले, तेही लग्नास वेजले. कांतेसेही धरून नेले दुराचारी. मजही वृद्धाप्य आले, लेकी वेगळे घातले. हा देवा ओढवले अदृष्ट माझे. द्रव्य नाही कांता नाही, ठाव नाही शक्ती नाही. देवा मज कोणीच नाही तुझ वेगळे. पूर्वी देव नाही पूजिला, वैभव देखून भुळला. सेकी प्राणी प्रस्तावला वृद्धपणी. देह अत्यंत खंगले, सर्वांग वाळून गेले. वातपीत उसळले, कंठ दाटला कफे. वळे जिवेची बोबडी, कंफे कंठ घडघडी. दुर्गंधी सुटली तोंडी नाकी श्लेष्मा वाहे. मान कापे चळाचळा, डोळे गळती भळाभळा. वृद्धपणी अवगळा ठाकून आली, दंतपाठी उखळली. तेने बोचर खिंडी पाडिली, मुखी लाळ गळू लागली दुर्गंधीची. डोळा पाहता दिसेना, कानी शब्द ऐकेना. दीर्घ स्वरे बोलविना दमादाटे. शक्ती पायांची राहिली, बैसवेना मुरकुंडी घाली. बृहती वाजो लागली तोंडाचं ऐसी. श्रुधा लागता आवरेना, अन्न समयी मिळेना. मिळाले तरी चावेना, दात गेले. पित्ते जिरेना अन्न, भक्षिताच होय वमन. तैसेची जाय निघून अपानद्वारे. विष्ठा मूत्रा आणि वळस, भोवता वमने केला नास. दुरून जाता कोंडे श्वास विश्वजनाचा. नाना दुःखे नाना व्याधी, वृद्धपणी चळे बुद्धी. तरी पुरेना अवधी आयुष्याची. पापण्या भवयाचे केश, विकोन झडले निशेष. सर्वांगी लोंबले मांस, चिरकुटा सारिके. देह सर्व पारिके झाले, सवंगळे निशेष राहिले. सकळ प्राणी मात्र भोळे मरे नाका.
जे जन्मून पोसिली तेची फिरवून पडिली. अंती विषम वेळ आली प्राणियांसी. गेले तारुण्य गेले बळ, गेले संसारीचे सळ. वातात झाले सकळ शरीर आणि संपत्ती. जन्मवरी स्वार्थ केला ती तुकाही व्यर्थ गेला. कैसा विषम काळ आळा अंतकाळी. सुखाकारणी झुरळा सेकी दुःखे कष्टी झाला. पुढे मागुता धोका आला यमयातनेचा. जन्म अवघा दुःख मूळ लागते दुःखाचे इंगळ. म्हणून या तत्काळ स्वहित करावे असो ऐसे वृद्धपण. सकळांस आहे दारुण म्हणून या शरण भगवंतास जावे. पुढे वृद्धी सतत्वता गर्भी प्रस्ताव होता. तोची आला मागुता अंतकाळी. म्हणून मागुते जन्मांतर प्राप्त मातेचे उदर. संसार हा अति दुस्तर तोची ठाकून आला. भगवत भजना वाचुनी चुकेना हे जन्मयोनी. तापत्रयाची जाचणी सांगिजेल पुढे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे. स्वगुण परीक्षा नाम समास 5वा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.